Good morning, students. Physical chemistry, paper number 3, semester 2, BSc part 1, topic chemical kinetics. Now, lecture number 4. So, before going to discuss some new points of the topic, let's revision rate constant or velocity constant for first order reaction. First order reactionचा फॉर्म्युला आपण बघितला होता. K is equal to 2.03 divided by T into log of A upon A minus X. Its unit is per second or per minute. Now for second order reaction, when the reactants having equal concentration, then K is equal to X upon TA into A minus X. And when it is in unequal concentration, the value of K is 2.03 divided by T into A minus B into log of B into A minus X divided by A into B minus X. So unit of both equal and unequal concentration is liter per mole per second or dm cube per mole per second. So we have seen these three important terms in last 3 lectures. Then characteristics of first order reaction, and some definitions: rate of reaction, order of reaction, molecularity, difference between order and molecularity. Now let's start with the characteristics of second order reaction. युनिट्स फॉर वेलॉसिटी कॉन्स्टंट. युनिट आपण बघितलेलं आहे लिटर पर मोल पर सेकंड किंवा डी एम क्यूब पर मोल पर सेकंड. कारण याच्यामध्ये बघितलं तर या कॉन्सन्ट्रेशन एक्स कॉन्सन्ट्रेशन ही सुद्धा कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आहेत आणि टी टाईम आहे. हे सगळं जर आपण केलं मागच्या वेळी बघितलेलं आपण, तर दोन्हीची इक्वल कॉन्सन्ट्रेशन आणि अनइक्वल कॉन्सन्ट्रेशन याची काय येतात लिटर पर मोल पर सेकंड किंवा डी एम क्यूब. लिटरलाच आपण काय म्हणतो डी एम क्यूब पर मोल पर सेकंड. नाउ सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स: टाईम टेकन to complete any fraction of the reaction or half-life time of second order reaction is inversely proportional to initial concentration. हे काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. काय म्हटलेलं आहे, हाफ लाईफ टाईम म्हणजे टी हाफ ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे टी हाफ लाईफ टाईम इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू 1/A. याला आपण काय म्हणतो, कॉन्सन्ट्रेशन म्हणतो. सो आवर इक्वेशन फॉर इक्वल कॉन्सन्ट्रेशन इज K इज इक्वल टू 1/T x divided by A into x. When x is equal to A by 2, T is equal to T half. म्हणजे हाफ टाईम जर झाला असेल तर x काय असणार आहे, A डिवायडेड बाय 2. A इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे. हे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन निम्म होईल म्हणजे रिॲक्शन सुरू झाली, निम्मा रिॲक्टंट काय झाला प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झाला, निम्मा रिॲक्टंट उरला म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन हाफ टाईमला काय राहील A डिवायडेड बाय 2. म्हणताना एक्सची व्हॅल्यू A by 2, टीची व्हॅल्यू T by 2, दॅट इज हाफ लाईफ. So this equation becomes T half is equal to 1/K into 1/A divided by 2. X ची व्हॅल्यू बघा इथं आपण घातलेली आहे. आता टी हाफ, टीची व्हॅल्यू टी हाफ मी इकडं नेला, टी ऐवजी मी टी हाफ करून इकडे नेला आणि हा की इथं आणला. 1/A आहे तसा मी इकडे यातला बाजूला काढला आणि एक्सची व्हॅल्यू A डिवायडेड बाय 2. ए आहे तसा ठेवला अँड A मायनस एक्स. सो हा ए मी इथं बाहेर काढलेला आहे 1/A. सो A मायनस A डिवायडेड बाय 2. आणि हे जर सगळं आपण सॉल्व केलं, आता हे बघा खालचं डिनॉमिनेटरमधलं 2A मायनस A डिवायडेड बाय 2 म्हणजे काय होईल, 2A मायनस A डिवायडेड बाय 2 म्हणजे A बाय 2 होईल. ते वरती जाईल आणि सगळ्या टर्म्स एकमेकाला कॅन्सल होऊन काय होईल, टी हाफ इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय K. आता 1 डिवायडेड बाय K म्हणजे काय असतो, प्रपोर्शनल कॉन्स्टंट. सो टी हाफ इज प्रपोर्शनल टू 1 डिवायडेड बाय A. सो हाफ लाईफ टाईम ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन. ए म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, कॉन्सन्ट्रेशन असं म्हणतो, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. तर ही कॅरेक्टरिस्टिक नंबर 2. नाव कॅरेक्टरिस्टिक नंबर 3: इफ वन ऑफ द रिॲक्टंट इन बायमोलेक्युलर रिॲक्शन इज प्रेझेंट इन लार्ज अमाऊंट or large excess, the reaction becomes kinetically of the first order. आता याचा अर्थ बघा, अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनचं आपल्याकडे रिलेशन आहे. K इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय T इंटू A मायनस B इंटू लॉग ऑफ B इंटू A मायनस X डिवायडेड बाय A इंटू B मायनस X. सपोज B इज व्हेरी लार्ज. आता B जर हा जास्त असेल तर A मायनस Bची किंमत काय येईल, नियरली इक्वल टू मायनस B. A हा लहानच आहे, व्हेरी स्मॉल. जर लहान असेल बीच्या तुलनेत तर A मायनस B इज नियरली इक्वल टू हे काय असेल ते मायनस B. आता बघा, सपोज B इज व्हेरी लार्ज दॅन इन कम्पॅरिझन विथ A अँड X. A अँड Xच्या तुलनेत काय आहे, B हा मोठा असल्यामुळे A मायनस B इज नियरली इक्वल टू मायनस B
अँड बी मायनस एक्स इज नियरली इक्वल टू बी. बी मोठा आहे कशापेक्षा, एक्सपेक्षा फार मोठा आहे. म्हणजे बीची व्हॅल्यू जर 10 असेल तर एक्सची व्हॅल्यू समजा 0.001 असेल तर त्यातून 10तनं 0.001 मायनस केलं तर काही फारसं उरणार नाही. सो दॅट इज नियरली इक्वल टू बी. तर ए मायनस बीची व्हॅल्यू झाली मायनस बी, बी मायनस एक्सची व्हॅल्यू झाली बी. देन्स आता वरचं इक्वेशन आहे तेच, के इज इक्वल टू 2.03 इंटू टी. ए मायनस बीची व्हॅल्यू काय झाली मायनस बी, तो मायनस बी टाकला इंटू लॉग ऑफ बी इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए इंटू बी मायनस एक्स. बी मायनस एक्सची व्हॅल्यू बी. आणि सगळं आपण सॉल्व करत गेलो. ए इज इक्वल टू 2.03 टी इंटू मायनस बी लॉग ऑफ ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए. इथं आपण केलेलं आहे. ए इज इक्वल टू 2.03 इंटू टी इंटू मायनस बी लॉग ऑफ ए मायनस एक्स. आता बी आणि हा बी काय झालेला आहे इथे कॅन्सल झालेला आहे, ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए. देअरफॉर के इज इक्वल टू 2.03 इंटू टी बी. आता मायनस बी प्लस केला, हे 2.03 डिवायडेड बाय टी बी प्लस झालं. प्लस झाल्यानंतर डिनॉमिनेटर न्युमरेटर चेंज झाले, लॉग ऑफ ए अपॉन ए मायनस एक्स. देअरफॉर के बी, हा के बी मी इकडे नेला, के बी इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय टी लॉग ए अपॉन ए मायनस एक्स. आता बी हा काय आहे कॉन्स्टंट आहे, म्हणून के डॅश इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय टी लॉग ऑफ ए अपॉन ए मायनस एक्स. म्हणजे के बीची व्हॅल्यू मी के डॅश घेतली, बी कॉन्स्टंट म्हणून त्याचा आपण वापर केलेला नाही. सो के डॅश इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय टी लॉग ए अपॉन ए मायनस एक्स. तर ही फर्स्ट ऑर्डर इक्वेशनचा डेरिव्हेशन आहे. आपल्याला माहीत आहे आपण सुरुवात केली होती सेकंड ऑर्डर अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनपासून आणि आपल्याला मिळालं काय फर्स्ट ऑर्डर. हे कशामुळे मिळालं, वन ऑफ द रिॲक्टंट इन बायोमोलिक्युलर रिॲक्शन इज प्रेझेंट इन लार्ज एक्सेस. बी तर लार्ज घेतलेला आहे ए आणि बी पैकी, द रिॲक्शन बिकम्स कायनेटिकली फर्स्ट ऑर्डर. म्हणजे ही रिॲक्शन आपोआप काय होते फर्स्ट ऑर्डर होते. म्हणजेच हायड्रोलायसिस ऑफ मिथिल ॲसिटेट आपण बघितलेलं आहे फर्स्ट ऑर्डरमध्ये. वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन लार्ज घेतलेलं आहे आपण, त्यामुळे ती रिॲक्शन बायोमोलिक्युलर असताना सुद्धा युनिमोलिक्युलर झाली, त्याला आपण सुडो युनिमोलिक्युलर रिॲक्शन म्हटलं होतं. तर हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. दिस इक्वेशन फॉर वेलॉसिटी कॉन्स्टंट ऑफ फर्स्ट ऑर्डर. देअरफॉर वन ऑफ द रिॲक्टंट म्हणजे ए आणि बी हे दोन रिॲक्टंट आहेत, त्यातला एक रिॲक्टंट जर लार्ज एक्सेस आला तर अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनचं व्हेलॉसिटी कॉन्स्टंटचं इक्वेशन हे फर्स्ट ऑर्डर होतं, हे आपण प्रूव्ह केलेलं आहे. So this is characteristic number 3. Then characteristic number 4, the value of velocity constant K depends on the units in which the concentration is expressed. ही युनिट्सवर अवलंबून आहेत. बघा सेकंड ऑर्डर इक्वेशन घेतलं, K इज इक्वल टू एक्स अपॉन टी ए इंटू ए मायनस एक्स. सपोज द व्हॅल्यू ऑफ कॉन्सन्ट्रेशन इन न्यू युनिट्स आर वाय टाइम्स द व्हॅल्यू इन द इनिशियल युनिट. देन म्हणजे काय केलं बघा आता ते के त्याऐवजी मी के डॅश टाकला इज इक्वल टू 1 अपॉन टी. आता एक्स हे कॉन्सन्ट्रेशन आहे ते वाय टाईम केलं म्हणजे वाय टाईम एक्स झालेला आहे. तसंच एचं कॉन्सन्ट्रेशन झालं वाय टाईम ए म्हणून वाय आला इंटू ए मायनस एक्सचं सुद्धा कॉन्सन्ट्रेशन वाय टाईम झालं म्हणजे इथं सुद्धा वाय इंटू ए मायनस एक्स आहे. म्हणजे इथे काय म्हटलं बघा, सपोज द व्हॉल्यूम ऑफ कॉन्सन्ट्रेशन्स इन न्यू युनिट्स आर वाय टाईम्स. म्हणजे एक्स वाय टाईम घेतला, ए मायनस एक्स वाय टाईम घेतला आणि तुमचा ए वाय टाईम्स घेतला. तर इथं वाय आलेलं आहे त्यामुळे सो पर के डॅश इज इक्वल टू 1 अपॉन टी एक्स अपॉन ए इंटू ए मायनस एक्स. आता इथं काय झालं, वायला वाय कॅन्सल झालं आणि इथं काय राहिलं 1 अपॉन वाय मी इकडे काढलं, त्यानंतर वाय कॅन्सल झालं. तर एक्स अपॉन ए इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय इंटू 1 अपॉन वाय. तर के डॅश इज इक्वल टू आता एक्स डिवायडेड बाय आता हे बघा टी ए इंटू ए मायनस एक्स. इथं बघा एक्स डिवायडेड बाय टी ए इंटू ए मायनस एक्स म्हणजेच हा के झाला. इथं के इंटू 1 अपॉन वाय. दस द न्यू व्हॅल्यू ऑफ व्हेलॉसिटी कॉन्स्टंट के इज 1/4 ऑफ दी ओरिजिनल व्हॅल्यू. ही ओरिजिनल आहे के, इथं आहे. नवीन काय झाली 1/4 के म्हणून के डॅश इज इक्वल टू के इंटू 1 डिवायडेड बाय वाय. अशी काय झाली नंबर 4 कॅरेक्टरिस्टिक. नंबर 5 ग्राफिकल कन्फर्मेशन. आता इथे ग्राफ काढले जातात. आता ग्राफ कसे बघा, पहिला ग्राफ आहे एक्स अपॉन ए मायनस एक्स आणि टाईम टी. इक्वल इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आपण विचारात घेऊ. के इज इक्वल टू एक्स अपॉन टी ए इंटू ए मायनस एक्स. आता हाही कन्व्हर्शन मी असं केलं बघा, एक्स अपॉन ए मायनस एक्स इज इक्वल टू ए के टी. हा ए तिकडं नेला, हा टी तिकडं नेला, वरती न्युमरेटरमध्ये एक्स अपॉन ए मायनस एक्स इज इक्वल टू के टी. आता स्ट्रेट लाईन ग्राफ आलेला आहे पासिंग थ्रू दी ओरिजिन. वेन द इक्वेशन इज स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू दी ओरिजिन मॅथमॅटिकली इट इज वाय इज इक्वल टू एम एक्स.
म्हणताना ह्या फॉर्म्युल्यात मी हे सूट केलं आहे वाय इज इक्वल टू एम एक्स. आता वाय ॲक्सिसवर बघा एक्स अपॉन ए मायनस एक्स आहे, एक्स ॲक्सिसवर बघा टाईम टी आहे. म्हणजे एम म्हणजे स्लोपची किंमत काय झाली ए के, स्लोप इज इक्वल टू ए के, देअरफॉर के इज इक्वल टू स्लोप बाय. म्हणजे ह्या ग्राफिकल कन्फर्मेशन हा जर आपण ग्राफ काढला तर केची व्हॅल्यू कशी काढली जाते, स्लोप काढायचा आहे. याचा ग्राफ तुम्हाला माहीत आहे कसे काढायचे, स्लोप आणि त्याला एनं काय करायचं आहे डिवाईड करायचं आहे. नेक्स्ट फॉर इक्वल इनिशियल कॉन्सन्ट्रेशन्स परत बघा काय केलं, आता 1 अपॉन ए मायनस एक्स अगेन्स्ट टाईम टी ग्राफ काढला मी. परत हे इक्वेशन विचारात घेतलं, हे इक्वेशन असं सेपरेट केलं मी, के इज इक्वल टू 1 अपॉन टी आणि एक्स डिवायडेड बाय ए इंटू ए मायनस एक्स जो आहे त्याचा अर्थ काय होतो 1 अपॉन टी इंटू 1 अपॉन ए मायनस एक्स मायनस 1 अपॉन ए. हे जर सॉल्व केलं तरी असेल. देअरफॉर के टी इज इक्वल टू 1 अपॉन ए मायनस एक्स मायनस 1 अपॉन ए, हा टी तिकडे दिला. देअरफॉर 1 अपॉन ए मायनस एक्स इज इक्वल टू के टी प्लस 1 अपॉन ए. हे क्वेश्चन. आता 1 अपॉन ए मायनस एक्स आणि टाईम टीचा ग्राफ काढला. हा ग्राफ काय येतो स्ट्रेट लाईन बट हॅव्हिंग इंटरसेप्ट ऑन वाय ॲक्सिस. आणि असं जर असेल इंटरसेप्ट असेल तर मॅथमॅटिकली त्याचं इक्वेशन जे येतं ते इक्वेशन काय वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी. आता हे मी त्या फॉर्मॅटमध्ये बसवलेलं आहे बघा, वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी. वाय ॲक्सिसवर काय आहे 1 अपॉन ए मायनस एक्स, एक्स ॲक्सिसवर काय टाईम टी म्हणजे एम म्हणजे स्लोप, स्लोपची व्हॅल्यू किती झाली के झाली आणि इंटरसेप्ट सी किती झाला 1 अपॉन ए. तर याची व्हॅल्यू किती असते 1 अपॉन ए आणि इंटरसेप्ट 1 अपॉन ए आणि स्लोप किती झाला ए झाला. अशा पद्धतीनं सेकंड ग्राफ आहे. नो फॉर डिफरंट इनिशियल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनसाठीचे ग्राफ बघा. मी ग्राफ पहिला काढला लॉग बी इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए इंटू बी मायनस एक्स. याचा फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे, इथं आहे बघा, के इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय टी इंटू ए मायनस बी इंटू लॉग ऑफ ए इंटू बी मायनस एक्स डिवायडेड बाय बी इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए इंटू बी मायनस एक्स. आता हा फॉर्म्युल्याचं मी कन्वर्शन असं केलं बघा, हे एका बाजूला ठेवलं. आता के टी इंटू ए मायनस बी डिवायडेड बाय 2.03 आलं. आता परत हा स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू दी ओरिजिन आहे, म्हणताना याचं मॅथमॅटिकल इक्वेशन काय वाय इज इक्वल टू एम एक्स. म्हणून या फॉर्मॅटमध्ये परत मी बसवलेला आहे. वाय ॲक्सिसवर बघा लॉग बी इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए इंटू बी मायनस एक्स घेतलेला आहे. एम म्हणजे स्लोप आणि एक्स म्हणजे टी, एक्स ॲक्सिसवर टी घेतला. तर उरलं काय स्लोपची व्हॅल्यू ही उरली. तर स्लोप इज इक्वल टू के इंटू ए मायनस बी डिवायडेड बाय 2.03. देअरफॉर के इज इक्वल टू 2.03 इंटू स्लोप डिवायडेड बाय ए मायनस बी. तर हा जर जेव्हा आपण ग्राफ करतो तेव्हा केची व्हॅल्यू काढायला आपल्याला फॉर्म्युला कुठला येतो 2.03. इथं स्लोप काढा, स्लोपची व्हॅल्यू काय येईल ते डिवायडेड बाय ए मायनस बी. एन बीची व्हॅल्यू तुम्हाला माहिती असतात. नेक्स्ट परत मी याचा ग्राफ काढला. कशाचा ग्राफ काढला लॉग ऑफ ए मायनस एक्स बी मायनस एक्स अगेन्स्ट टाईम टी. हा मी ग्राफ काढला आणि हा ग्राफ आपल्याला इंटरसेप्ट करतो. परत इंटरसेप्ट फॉर्ममध्ये इक्वेशन बसवायचं आहे. के इज इक्वल टू 2.03 डिवायडेड बाय टी इंटू ए मायनस बी लॉग ऑफ बी इंटू ए मायनस एक्स डिवायडेड बाय ए इंटू बी मायनस एक्स. आता मी काय केलं बघा लॉग बी बाय ए याचं मल्टिप्लिकेशन आहे, हे सेपरेट केलं प्लस लॉग ए मायनस एक्स डिवायडेड बाय बी मायनस एक्स इज इक्वल टू हा टी आणि ए मायनस बी वरती नेला हा फॉर्म्युला. देअरफॉर लॉग ए मायनस एक्स अपॉन बी मायनस एक्स इज इक्वल टू आता लॉग बी बाय ए मी तिकडे दिला तो मायनस, आता मायनस इकडं हा मायनस लॉग बी बाय ए झालेलं इक्वेशन बाकीचं आहे तसं आहे. आता हा मायनसचं मी प्लस साईन केलं तर लॉग ए बाय बी होईल, म्हणताना इथं प्लस लॉग ए बाय बी परत झालेलं हे आहे तसं आहे. आता परत इंटरसेप्ट आहे. नेचर ऑफ द ग्राफ इज स्ट्रेट लाईन हॅव्हिंग इंटरसेप्ट ऑन वाय ॲक्सिस. मॅथमॅटिकल इक्वेशन इज वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी और सी प्लस एम एक्स. म्हणजे हा फॉर्मेटमध्ये बघा वाय ॲक्सिसवर आहे का लॉग ए मायनस एक्स अपॉन बी मायनस एक्स. सी म्हणजे इंटरसेप्ट लॉग ए बाय बी, हा इंटरसेप्ट लॉग ए बाय बी येतो. आणि टी एक्स ॲक्सिसवर काय घेतलेलं आहे आपण टी घेतलेला आहे बघा इथे दाखवलेला आहे. आणि एम स्लोपची मात्र व्हॅल्यू ही आली के इंटू ए मायनस बी डिवायडेड बाय 2.03. देअरफॉर के इज इक्वल टू 2.03 इंटू स्लोप डिवायडेड बाय ए मायनस बी. अशा पद्धतीने हे सगळं ग्राफिकल 4 ग्राफ आपण बघितलं. इक्वल कॉन्सन्ट्रेशनचे 2, अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनचे 2. जे ग्राफ ओरिजिनमधून पास होतात त्याला वाय इज इक्वल टू एम एक्स इक्वेशन वापरलं, जे पास होत नाही त्याला इंटरसेप्ट येतो त्याला वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी हे आपण इक्वेशन वापरलं. नेक्स्ट नाउ एक्झाम्पल्स ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन. पहिले सॅपॉनिफिकेशन ऑफ इथिल ॲसिटेट किंवा त्याला हायड्रोलायसिस ऑफ एन इथर बाय एन अल्कली म्हणतो. आता इथिल ॲसिटेटचा फॉर्म्युला CH3COO C2H5. मिथिल ॲसिटेटचा CH3COO CH3, याचा CH3COO C2H5 प्लस NaOH अल्कली घेतलेला आहे. आणि सोडियम ॲसिटेट आणि तुमचं
इथिल अल्कोहोल इथे तयार झालेलं. व्हेलॉसिटी कॉन्स्टंट ह्या इक्वेशनचा बघा x/T × A - S इक्वल कॉन्सन्ट्रेशन कॅन बी कॅल्क्युलेटेड. ऑब्झर्व दॅट द व्हॅल्यूज ऑफ K कम्स आउट टू बी कॉन्स्टंट. तर ही रिॲक्शन सुरू झाली. प्रत्येक टायमिंगला आपण काय केलं, सुरू झाली 0, 5 मिनटं झाली, 10 मिनटं झाली, 15 मिनटं झाली. तर प्रत्येकाचं आपण काय केलं, रिडिंग घेतलं आणि रिडिंगची सगळी कॅल्क्युलेशन्स केली. आणि ह्या कॅल्क्युलेशन्सवरून असं मला आढळून आलं की सगळ्या व्हॅल्यू कॉन्स्टंट येतात म्हणताना व्हॅल्यूज ऑफ कॉन्स्टंट. So this is the example of second order reaction saponification of ethyl ester. Second, reaction between K2H2O8 and Ki. यातलं इक्वेशन सुद्धा आपण बघा, K2H2O8 आणि ट्वाईस Ki. आता हा एक्सुमेंट तुम्हाला प्रॅक्टिकलला BSc1ला आहे, इक्वल कॉन्सन्ट्रेशन एक्सुमेंट. तो एक्सुमेंट ज्यावेळी घेतला जाईल तुम्हाला BSc1 म्हणजे ऑनलाईन, त्यावेळी तुमच्या हे लक्षात येईल. K2H2O8 प्लस ट्वाईस Ki. द रिॲक्शन बिटवीन पोटॅशियम परसल्फेट अँड पोटॅशियम आयोडाईड. काय तयार झालं बघा, ट्वाईस K2SO4 प्लस I2 आयोडीन त्यातनं बाहेर पडतो आणि हा आयोडीन सोडियम थायसल्फेट बरोबर काय केला जातो, टायट्रेट केला जातो. आता ह्या रिॲक्शनचं मेकॅनिझम बघा, पहिली H2O8 प्लस H2O8 हे होतं स्लो रिॲक्शन. ही रिॲक्शन दुसरी आहे ही फास्ट रिॲक्शन. आणि दोन्हीची रिॲक्शन केली H2O8 प्लस ट्वाईस इट गिव्स ट्वाईस SO4 प्लस I2. आता ह्याचा रेट जो अवलंबून आहे तो कसल्या स्लो रिॲक्शनचा रेटवर अवलंबून असणार आहे किंवा ओव्हरऑल रिॲक्शन K × H2O8 मायनस × I⁻²-. बट इन ॲक्च्युअल प्रॅक्टिस इट इज सेकंड ऑर्डर. सो रेट इज प्रपोर्शनल टू K ऑफ H2O8 आणि I-. म्हणजे जी काही स्लो रिॲक्शन असते त्या स्लो रिॲक्शनचा रेट म्हणजे ओव्हरऑल रिॲक्शनचा रेट आपण मागं बघितलेलं आहे. म्हणजे ही पहिली रिॲक्शन स्लो आहे. ह्या स्लो रिॲक्शनमध्ये जे रिॲक्टंट आहे त्या रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवर बघा, त्या रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन घेतलं आहे त्याच्यावर रेट अवलंबून असतो. तर आता इक्वल कॉन्सन्ट्रेशन आणि परत अनइक्वल कॉन्सन्ट्रेशनचं आपण काय केलेलं आहे इथं रिलेशन मांडलेलं आहे. तर ही काय झालेली आहेत एक्झाम्पल्स ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन. तर आजच्या तासाला आपण काय शिकलो, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन ह्या वेगवेगळ्या एक्झाम्पल्स ऑफ सेकंड ऑर्डर रिॲक्शन. पुढच्या तासाला आपण पुढचा भाग पाहू. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा, मास्कचा वापर करा, वरचेवर साबणानं हात धुवा, सॅनिटायझरचा वापर करा, सोशल डिस्टन्स नियमांचं पालन करा. हे सर्व करत असताना मात्र स्वतःची काळजी घेत अभ्यास करत राहा. थँक्यू व्हेरी मच.